सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज फ्रेश वाटतंय घरी आल्यानंतर. पहा आज आमच्याकडे जेवणात काय बनवलं ते दाखवते. भात तयार होतोय आणि आज बनवणार आहे वालाची भाजी आणि चण्याची भाजी. कारण वाल कल्याणी नाही खात आणि चणे तिला ऑप्शन असला पाहिजे जेवताना, म्हणून वालाची भाजी आणि चण्याची भाजी. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहेत शेवग्याच्या शेंगा. चला आई काय करतात बघूया. वालाची भाजी खाल्ल्यानंतर ना असं जेवल्यासारखं वाटेल, कारण की खूप दिवसानंतर वालाची भाजी खाणार आहे. आई काय करताय? स्मरण लागते जरा, स्टेशनला चालली ना. कुणासोबत? प्रतीक सोबत. नवलेश. अच्छा नवलेश, का स्टेशनला? जरा बँकेत काम आहे माझं. अच्छा, तुम्हाला आपली ताडोबाची ट्रिप कशी वाटली ते सांग. स्वप्नात पण येते. खूप सुंदर, खूप सुंदर, खूपच. वाघ येतो स्वप्नात का? हरिण. हरिण. 5 वेळा सकाळपासून व्हिडिओ बघितलाय. खरं वाटेल तुम्हाला, इतका आवडला मला व्हिडिओ. मस्त. ऐका नाही, आता कुठे जायचं फिरायला? मनात तर दिल्ली होत, पण आता पाऊस पडतो. धबधबे बघायला जाऊया कुठेतरी. हा मजा आहे. एक काम करूया आपण ना, जव्हारला जाऊया. कारण की जव्हारला ना खूप मोठे मोठे मस्त तिकडे पण आहे. मा बाबा इतके छान आहेत ना आणि मस्त. आणि तिकडे कसं असे आदिवासी पाडे वगैरे पण आहेत ना, तर आपण तिथे पण आतमध्ये फिरायला जाऊ शकतो. नक्कीच, मी ते येईनच. मजा येईल तिकडे, खूप छान वाटेल. मी ते येईनच. सगळ्यांना घेऊन जाऊया. आता इथे सुट्टीचं बघूया यांचं कसं होत चाललंय, नाहीतर आपण जाऊयात. मस्त मजा येईल खूप. अलिबागला जाऊया मच्छी खायला. हा ते काय आहे ग, कधीपासून खेळते त्याच्या बरोबर. हे ना आई, हे बघा, हे आहे विल्वाचं लिप स्क्रब आणि लिप बाम. नाही पण ते कशाला लावायचं आहे? इथे ओठांना बाम. हा लावणार. हा अगो बाई, बाम म्हणजे तो बाम नाही आहे. हे बघा लिप बाम, आपल्या ओठांना असं सॉफ्ट ठेवतो. मी लिपस्टिक वगैरे लावतो, मेकअप लावतो, आपण लिपस्टिक लावतो मग ओठ काळे होतात, असे कडक होतात, ड्राय होतात किंवा असे चांगले निघते. हा मग त्याच्याने जे आपले ओठ आहेत ना, हे स्क्रब आहे. वास घ्या ना थोडस. लिंबू लिंबू थोडं टेस्ट करा ना. चालेल का? हा चालते, काय नाही. कलर नाही ना ओठाला? नाही ह्याच्या नाही ना, हे फक्त घासायचं आहे ओठांना. त्याच्याने तो वरचा काळपट असतो ना पणा, तो निघून जाणार. ड्राय स्किन असेल ना ती निघून जाते. घासा असं. टेस्ट कशी लागते? गोड. थांबा मी टिश्यू पेपर आणते, थांबा. आई आपले जे लिप्सवरती बघा असे ब्राऊन कलरचे डाग होतात ना, पिगमेंटेशन होतात, तर ते कशामुळे कमी होतात? कारण विल्वाच्या लिप स्क्रबमध्ये आहे लेमन एसेन्शियल ऑइल. आई यामध्ये आहे शिया बटर, एव्होकाडो ऑइल, अल्मंड ऑइल, ज्यामुळे आपले जे लिप्स आहेत ते ड्राय नाही होत, सॉफ्ट राहतात, नरम राहतात. हा नरम राहतात. हे जे स्क्रब आहे याला खूप जास्त घ्यायची गरज नाही. हे बघा एवढंच घ्यायचं अगदी. आणि जसं तुम्ही आता लावलंच लिप्सला तसं असं थोडं घासायचं. हां आणि 1 मिनटं फक्त असं फिरत राहायचं हलक्या हाताने. हे लावून झालं की त्याच्यानंतर बघा हा दिलेला आहे लिप बाम. आता हा थोडासाच घ्यायचा असा. हा घ्या आणि हा असा लावा. हा आपण डेली वापरू शकतो. आई हा जो आपण लिप बाम लावला ना, यामध्ये आहे ऑर्गॅनिक शिया बटर, एव्होकाडो ऑइल, अल्मंड ऑइल आणि ग्रेपफ्रूट एसेन्शियल ऑइल, ज्यामुळे आपले लिप्स होतात सॉफ्ट, हायड्रेट आणि नरिश. नरम नरम असे सॉफ्ट होतात. आई विल्वाच्या प्रोडक्ट्समध्ये सल्फेट, सिलिकॉन, पॅरेबिन्स, आर्टिफिशियल फ्रेग्रन्स, हार्श केमिकल, ग्लायकोल्स, GMO असे काहीच नाही आहे, किंवा ॲनिमल टेस्टिंगसुद्धा नाहीत. आई विल्वा ही ना इंडियन कंपनी आहे. आणि मंडळी तुम्हाला जर हे विल्वाचे प्रोडक्ट मागवायचे असतील तर क्रेझी CRAZY20 हा कोड वापरा. ह्याची जी डिटेल्स आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या साईटवरून तुम्ही CRAZY20 हा कोड वापरा आणि मिळवा 20% ऑफ. पहिल्या 500 कस्टमरसाठीच ही ऑफर व्हॅलिड आहे बरं का, नंतर नाही आहे. तर पटकन जावा, डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिलेली आहे आणि मागवा विल्वाच्या साईटवरून. आता आई आपण आपल्या कामाला लागूया का? आणि हो मंडळी, मी ना 15 दिवस पूर्वी माझ्या मावशीकडे गेली होती. माझी बहीण श्रद्धा आली होती, तर त्यावेळेस आम्ही काही व्हिडिओ बनवले होते, पण आपली कोकण ट्रिपच चालू होती त्यामुळे ते मी अपलोड नाही केले आणि तुम्हालाही दिसू नाही शकले. तर मंडळी 15 दिवस पूर्वी जेव्हा माझी बहीण आली होती तेव्हा मी काय काय मजा केली आणि काय काय झालं ते तुम्ही नक्की पहा आत्ताच्या व्हिडिओमध्ये. चला लवकर. आपण कुठे चाललोय? अरे फिरायला तुम्हाला कुठे घेऊन जातेस ना मम्मा? सगळ्यांनी आपली लिस्ट लिहून ठेवली आहे माझ्याकडे. बाबा ने तर योधी तर मोठी लिस्ट लिहून ठेवली. चिकन लॉलीपॉप, चिकन अंडा मसाल, काय काय ठिले त्याच्यात. बिर्याणी पण घेऊन येणार आहे. आता अनावस लागेल, अजून कुठला चान्स नाहीये. पण आपल्या दोघींना ते खायचं नाही. हा मी आणि ओवी चाललेलो आहोत फिरायला. कुठे काय ते माहिती नाही, तुम्हाला पोहोचल्यावर कळेल बरं का. ओवी साठी सरप्राईज आहे, मोठं सरप्राईज आहे ओवी साठी. माझं बीच मारायचं. बीच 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 वरती तुला त्याच्यापेक्षाही मोठं सरप्राईज आहे, जे तू खूप दिवसापासून वाट पाहत होती. गोवा.
अजून पण काहीतरी वेगळं असं गोवा बिवा काय. चला मंडळी तर पोहोचते आता मी पटापट ओईला कुठे जायचंय त्या ठिकाणी. नुसता मागे लागला आल्यापासून मम्मा तुम्हाला कोणतं चाहिलं माझं सरप्राईज कुठे आहे मम्मा. मम्मा जर तू बोलली असती तर मी डॉकी लागली असती. माझी बहीण ग माझी बहीण ग ओवी दीदी डाउन दोगिनी से ब्यूटीफुल ब्यूटीफुल ये भी ब्यूटीफुल है क्यूटी ओवी आज भी चालते बोलते आणि भांडे पडते ना रात्री भांडे ना तुझ्या सोबत मम्मा हिला पण हिला पण उठली काय आता तू मम्मा ला उचलून घे लगा आत मध्ये ठेव काय नको आमचं पण असं असून त्या येऊ दे मग इथे मात मध्ये ठेव आया किती अलग तू चलते ते बघ ना किती अलग आणि ते आते पण अलग ना ही पण अलग आहे आम्ही घरामध्ये येऊन फक्त अर्धा तास झालेला आहे. आमच्या या बॅगा आमची ही मुलं आणि आजी आजोबा शांत आणि बॅगा बघा आमच्या दोघी जणींच्या आणि हे बघा यांचं काय चाललंय. मामा अरे मला रस्त्यात पाडतील तुम्ही आणि माझे पाय खूप दुखतात आणखी ना मी एवढ्या टेबलवर जम केलेली. चला रे बाबा चला चला बाबू जायचं बाबू जायचं आई चालवणार आहे मला सांग बोल मम्मा गाडी चालव बोल गाडी चालव ए चालव का मम्मा गाडी चालव ना बोलते गाडी चालव ना. चला आता आम्ही पोहोचतो आधी गार्डनला आणि मग भेटतो गाणं ऑलरेडी 6:30 वाजलेत मुलांकडे फक्त अर्धा तास आहे. चला पोहोचली पण ते नाही पडणार बेटा लांब झालंय काय झालं तिने घेते वरती कर ना चोनू. ओवी दीदी हॅलो हॅलो नाव काय तुझं चोनू तुझं नाव असं नाव काय तुमचं. माझं धनश्री महाजन. खूप मोठं फॅन आहे तुम्ही मला तुमच्याशी कधीशी भेटायचं होतं पण मला टाइम नसतो मला भेटायलाच आज मी आली. थँक्यू मम्मा मी बोलू का आणि थांब मम्मा मी तुला बोलू का की ना या
दोघी जरी लहान बरी स्वतःला नाव विचारल्यावर काय बोलायचं ही छोटी आहे ना शिवली ती बोलायची अचपी आणि मी उई आणि अवानी हे सांग की नसतं जेवण नाही बर का आजीने घरी जेवण बनवलेलं आहे तर घरी जाऊन ते जेवायचंच आहे बाहेर तुम्ही काही खाऊन आला तरी चालेल तुम्हाला घरी येऊन जेवायचं आहे म्हणजे आहे अस्मी घरी जाऊन जेवायचंय बरेच दिवसानंतर सगळे दिसत आहे बिल भरायला आलो काही बिल भरायला नाही आलं त्याला तसं कळलं की आम्ही सरोवरला येतोय ना तसा लगेच तयार झाला अरे तुम्ही बरं त्याचं ऑफिस समोरच आहे बरं का म्हणून अरे बिल भरायला आलो टेन्शन नाही आम्ही बिल भरू आमचं जेवू शकतो आमच्या सोबत असं काही नाही का बिलच भरलं पाहिजे घरी जायचं घरी वाट बघताय ना आमच्या घरी येणार आम्ही आमच्या तुमच्या घरी आलं तर जेवण कमी पडेल अजिबात नाही काही काळजी करू नकोस त्यात आम्ही आता नाश्ता नाही थोडंसं असं चटरपटर म्हणजे स्टार्टर आम्ही ऑलरेडी बाहेर खाल्लेलं आहे त्याच्यामुळे आमच्याकडे जेवण पूर्ण कमी नाही पडणार जेवण पूर्ण आणि तुझ्यासाठी तर कधीच कमी पडणार नाही आणि जेवण होणार आहे म्हणून पूर्वच नाही आहे अजिबात असं नाही सगळ्यांना माहिती श्रद्धा ह्याला आपण काही देतो जेवण तुझ्या बद्दल मी नाही बोललो तू कशाला हिच्या भानगडीत पडते मी बोलतो ना फोटो सेंड कर ये